नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत। मी सौ किरण इंदापार। आजच्या व्हिडिओमध्ये हँड एम्ब्रॉयडरी म्हणजेच हातभरात कामाचे टाके कसे विणायचे याबद्दल सांगते आहे। हँड एम्ब्रॉयडरी करता लागणारे साहित्य बघू। कापड, साबण, रिंग, पेन, रेशीम रीळ, प्लेन किंवा शेडिंगचे कोणत्याही रंगाचे चालतील, डोलीचे सुद्धा चालतील, सुई छोटी व मोठी, कात्री। आता आपण कृती बघू। रिंग शक्यतो लाकडी वापरावी। रिंगचे दोन भाग असतात, एक प्लेन रिंग व दुसरी स्क्रूची रिंग। प्लेन रिंग कापडाखाली ठेवावी, मध्ये कापड ठेवून स्क्रूची रिंग त्यावर ठेवून फिट करावी। नंतर स्क्रूने घट्ट करून कापड ओढून टाईट करावे, म्हणजे विणकाम व्यवस्थित येते। काश्मीरी टाका कसा करायचा ते बघू। प्रथम कापडावर डिझाइन काढू। सुई कापडामधून वर काढली, नंतर सुई आडवी घेऊन विणावे। दोरा सुईच्या खाली ठेवून विणावे। दोन्ही बाजूने कापडाचे 2-3 दोरे सुईवर घेऊन आडवेच विणावे। विणताना डिझाइन कमी जास्ती असते त्या प्रमाणात विणावे। सुई कापडाला आडवीच टोचून विणावे। दोरा एकेरी घ्यावा। सुईवर ओढल्यानंतर दोरा थोडा ओढून घ्यावा, ताण व्यवस्थित येईल। याकरिता डिझाइन जास्ती मोठ्या पाकळ्यांचे घेऊ नये, छोट्या पाकळ्यांचे डिझाइन घ्यावे। वर शेवटी निमुळत्या भागावर जवळ जवळ घेऊन विणावे। मागच्या बाजूला सुई घेऊन गाठ पाडू, पानांचा आकार दिसतो। काश्मीरी टाका विणल्यानंतर देशी टाक्यासारखा दिसतो। हा आपला काश्मीरी टाका तयार झाला। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा। तुम्हाला काही सुचवायचे असेल तर कमेंट करा। तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।